कळमनुरी शहरातील तिरुपती नगर मधील सारिका विठ्ठल सूर्यवंशी वय 21 ही विवाहित महिला 30 मार्च रोजी घरातून रात्रीच्या वेळेला निघून गेली. या संदर्भात बेपत्ता महिलेचा पती विठ्ठल बापूराव सूर्यवंशी यांनी कळमनुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली होती. परंतु सारिका सूर्यवंशी हिचा शोध घेण्यासाठी कळमनुरी पोलिसांकडून टाळाटाळ होत असून कुठलाच प्रतिसाद मिळत नसल्याने आपल्या पत्नीचं काही बरे वाईट होऊ नये म्हणून विठ्ठल सूर्यवंशी यांनी अखेर जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेऊन आपल्या बेपत्ता पत्नीचा शोध लावण्याची विनंती केली. याबाबत विठ्ठल सूर्यवंशी यांनी स्टार न्यूजशी संपर्क साधून आपली मनोदशा स्टार न्यूजच्या माध्यमातून व्यक्त केली व पत्नीला घरी परत येण्याची विनंती केली. बघूया याबाबतचा वृत्तांत. 30 तारखेला मॅडम शनिवारी माझी बायको तिरुपती नगर येथून 8:30 वाजता म्हणजे न सांगता निघून गेली. त्याच्यानंतर 31 तारखेला मी कळमनुरी पोलीस स्टेशन येथे रितसर फिर्याद दिली. तर आजपर्यंत 15 दिवस होऊनही पोलिसाचा कोणत्याही प्रकारचा मला प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे मी SP साहेबांना 8 तारखेला जाऊन भेटलो. त्यांना तसं लेखी अर्ज दिला मी. त्यांनी मी सांगून आज जवळपास 4-5 दिवस झाले तरी तिकूनही कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नाही. कळमनुरी पोलीस स्टेशनला मी प्रत्येक गोष्ट सहकार्य करायला तयार आहे, पण कळमनुरीचे पोलीसवाले त्या गोष्टीचे कोणताही ते सांगत आहेत की आज निवडणूक आहे, आम्ही निवडणुकीत परेशान आहे आणि 8-10 दिवसापर्यंत बी आम्ही काही करू शकत नाही. सगळ्या प्रकारची आपण सहकार्य करूनही पोलीसवाले कोणत्याही प्रकारची आपल्याला प्रतिसाद देत नाहीत. त्यामुळे या गोष्टीचं दुःख आहे की आता दाद मागावं तर कोणाला मागावं. मला माझ्या पत्नीची फार चिंता लागली आहे. आम्ही जवळपास सगळ्या सोयऱ्याकडे जाऊन आलो, परंतु तिची आत्तापर्यंत कुठंही बी माहिती मिळालेली नाही. तिच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर आता याला जिम्मेदार कोण नेमकं? पोलीसवाले तर सहकार्य करीत नाहीत. सोयऱ्या धऱ्याकडे सगळं पाहून आलो आम्ही. आता समजा कोणी मारून टाकली काही झालं तर त्या व्यक्ती आपण काय करू शकणार आहोत? त्या गोष्टीला पोलीस प्रशासन सहकार्य करीत नाही. आपण आपल्या परीनं जेवढं सहकार्य त्या पोलिसाला करता येईल तेवढं आपण करत आहेत, पण तरी बी आता पोलिसांनी हे सहकार्य करावे एवढीच माझी विनंती आहे. या संदर्भात कळमनुरी पोलीस निरीक्षक GS राहिरे यांच्याशी आमच्या प्रतिनिधीने संपर्क साधला, परंतु त्यांनी फोन न उचलल्यामुळे हरवलेल्या महिलेबाबत अधिक माहिती मिळू शकली नाही. गुलाब पाहिलेराव, स्टार न्यूज, कळमनुरी.